मन मंदिरा गजर भक्तीचा। एका बाईचा नवरा गेला, नवरा गेल्यानंतर मग तो असा झोपला होता, झोपून ठेवलं होतं। मग गेले कोणीतरी नातेवाईक, मग त्याच्या अंगावर हात ठेवला, अहो म्हणले काय कळतं का बघा, अहो ते गेले, अहो ते गेले, माझं बोलणं कळलं का? ज्याच्या हातात हात घेऊन लग्न झालं तो हात तर तिथे आहे, ज्याच्या संगतीत रोज 24 तास राहिली तो तर तिथे आहे, मग ते गेले म्हणजे कोण? माझं म्हणणं कळलं का? ही अध्यात्माचीच भाषा आहे, पण कळत नाही। तिला वाटतं ते म्हणजे देह, देहातीत आहे म्हणून ते गेले, नाही का? हां, काय झालं रामायणामध्ये कसा अशी आहे की 7 झाडाच्या आडून त्या वालीला मारला। कुणी मारला? रामाने। आता रामाने जर वालीला मारला तर वालीचा वाली कोण? नाही कळलं का तुम्हाला? नाही का? आपला घरातला ज्याच्या आधारावर ज्याच्या खांद्यावर आपण हात टेकणार तो जर आपला घातक झाला तर वाली कोण? तसं परब्रह्म ईश्वरी सत्ता हा जर विश्वाचा आधार आहे तो जर 7 झाडाच्या आडून मारतो तर वाली कोण? बरं का? पण त्या जाऊ द्या, काहीतरी आता सांगायलाच पाहिजे तुम्हाला, पण त्या काही गोष्टीतल्या गमती आहेत, एक एक त्या सांगाव्याशा वाटतात। बरं का? पहिल्या दिवशी ते भाऊभाऊ इतके सारखे दिसत होते की राम बिचकायला लागला, वाली आहे का सुग्रीव आहे, वाली आहे का सुग्रीव आहे, वाली आहे का सुग्रीव आहे। रामाला वाटायला लागलं चुकून जर बाण सुग्रीवाला लागला तर पंचायत व्हायची, आणि हे तर मारामारी करतायत। शेवटी मार खाऊन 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 ते सुग्रीव थकलं, कारण वाली पॉवरफुलच होता। सुग्रीव थकला आणि शेवटी मग आला, म्हणला काय रामा? म्हणला हां, मारायचं शिल्लक राहिलं होतं। काय तू म्हणलास बाण मारीन साज? अरे कशाकडून मारलास? काहीच नाही केलंस? ते म्हणले मला परिचय झाला नाही। मारुतराय म्हणले काहीतरी घोटाळा जातो आहे। मग म्हणले मारुतराय म्हणले एक आता प्रयत्न करू, सुग्रीवाच्या गळ्यात माळ घालू आपण, म्हणजे देव बरोबर ओळखतील की ज्याच्या गळ्यात माळ आहे तो माझा। नाही तुम्हाला समजलं का नीट? म्हणजे हे सांगायचं नव्हतं मला, पण हे सांगितल्याशिवाय कसं उपयोग आहे? एकादशीला माळकरी जास्ती वाढली पाहिजेत ना? काय म्हटलं मी? हां, काय सांगितलं? ज्याच्या गळ्यात माळी आहे, माळ आहे तो आपला। कळलं का तुला? अवघडच नाही। तसं बघा, गळ्यात माळ वेळ घाला वारकरी व्हा, तुळशीची माळ गळ्यात ज्याचा आहे तो पांडुरंग ओळखतो, हा माझा आहे, बाकीचे ठीक आहे, जन्म घातलेले आहेत। नाही का? एखाद्याला माणसाला 4-5 पोरं असतात तर ठीक आहे, ते म्हणले आहेत आता पोरं झाली ओघानी, पण हा मला सांभाळेल, हा मला सांभाळेल, बाकी ठीक आहे। इस्टेटीला वारस आहे, पुन्हा भानगडच ठेवली नाही, माझ्या हाताने वाटून टाकलं आहे, आणि वाटून टाकल्यापासून बाबा महाराज वर्षातून एकदाच भेटायला येतो। हां, वर्षातून एकदाच भेटायला येतो, आता वाटून टाकल्यानंतर त्याला तरी काय वाटायचंय? नाही कळ? मराठी भाषा बघ किती एक शब्दाच्या जवळ आहे। आता काय वाटायचंय? पूर्वी वाटत होतं, देतोय का नाही, देतोय का नाही, देतोय का नाही, आता वाटून मिळाल्यानंतर काय वाटायचंय? वाटणं संपलं। पण हा हा माझा आहे, काय हा सगळी माझी काळजी घेतो। हो काय सांगू बाबा महाराज,
लग्न झाल्यानंतर एका महिन्यात बायको म्हणाली हे तुमच्या आई वडिलाचं होणार नाही. मग त्यांनी सांगितलं तू निघून जा. काही कळतं का नाही म्हणाला. ज्या आई वडिलांनी मला 25 वर्ष सांभाळलं, वाढवलं, शिक्षण दिलं त्यांना सोड सांगतेस तूच जा. तू 15 दिवसाची आहेस. का ग म्हणाला तुला तुझे आई वडील प्रिय आहेत, मला माझे आई वडील प्रिय नाहीत का. जन्मल्याबरोबर त्यांनी जर मला त्या पिशवीत टाकलं असतं म्युन्सिपाल्टीच्या, ती असते ना अनाथ आश्रमाच्या बाहेर बास्केट असतं बघा, किंवा कचऱ्याच्या पेटीत जर टाकलं असतं तर मी कसा वाटलो असतो. मी सोडत नाही. मग ती म्हणली तिच्या आई वडिलांनी सांगितलं मूर्ख आहेस तू, असं करायचं नसतं, जा. जरा दोन गोष्टी सांगू का मधल्या संसार. मुली बिघडायला नवरा जसं कारण असतो ना तसं तिचे आई वडील सुद्धा कारणीभूत असतात. हा त्याच्यातला बेस आहे बघा. आई वडिलांनी एकदा हातावर पाणी सोडल्यावर तिला सांगितलं दिल्या घरी तू, ते जर म्हणले काही नाही हरकत तिकडून परत ये मी आहे तुला पोसायला चालाय, आटपलं आटपलं. मग तिकडे ती सासूचंही करत नाही, इथे आईलाही पाणी पाजत नाही, बापालाही विचारत नाही. माझं म्हणणं नीट लक्षात घ्या. असो, हे मधले विषय असावेत. अमृतानुभव किती कळतो मला माहिती नाही, पण हे जर कळलं तर घरी जाऊन नीट तरी वागाल. आणि दोघाच्या सख्यातून येणारा जो अनुभव आहे तो अमृतानुभव आहे. असो, तेव्हा माळ बघितल्याबरोबर ज्याच्या गळ्यात माळ नाही तर हाणला, वाली पडला खाली, वाली पडल्याबरोबर वालीची पत्नी तारा ती आली, मांडीवर घेतलं, त्याचं डोकं विलाप करू लागली, रडू लागली, काय झालं हे, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं. कुणालाही आटपणार नव्हता, कारण 7 झाडाच्या आडून कोण बाण मारतो नाही का. जीवनामध्ये ज्या ज्या अडथळे आहेत, ज्या ज्या अवस्था आहेत, त्या अवस्थेला बाद करून कोण रक्षण करतो आणि कोण मारतो नाही का. भिन्न भिन्न अवस्था आहेत नाही का, जीवनामध्ये विविध अवस्था आहेत. हां, मग त्याच्यातून कोण बाण मारणार आहे, कोण सांभाळणार आहे, कोण घेऊन जाणार आहे, कोण रक्षण करणार आहे. त्याच्या बाणाशिवाय दुसऱ्या कोणाच्याही बाणामध्ये ताकद नाही तुमचं आयुष्य संपवण्याची. आणि मग आले, रामाला बघितल्याबरोबर तारा पिसळली, काय म्हणले प्रभू तुझ्यासारख्याने असं खोटेपणाने मारावं, तुझी हिंमत होती तर समोर येऊन लढायचं होतंस. हां, माझ्या नवऱ्याला मागावून बाण मांडला 7 झाडाच्या पलीकडून, राम आहेस ना तू, समोरून का रडला नाहीस. तेव्हा रामाने वेदांत सांगायला सुरुवात केली, तारा तू देहाला वाली म्हणतेस का आत्म्याला वाणी म्हणतेस. देहाला जर वाली म्हणत असशील तर तुझ्या मांडीवर आहे, आणि आत्म्याला जर वाली म्हणत असेल तर तो नित्य अखंड अविनाशी आहे. काही वेळेला बायका भारी ठरतात, ती तारा काय म्हणाली माहिती आहे का, मला तेही कळत नाही आणि मला हेही कळत नाही, कुणाला मारलं म्हणून तू माझी समजूत करून काढायला आलायस तेवढं तू सांग. तू कुणाला मारलंस म्हणून माझी समजूत काढायला आलायस, कोण मेलं म्हणून माझी समजूत काढायला आलायस हे तूच सांग. वालीने डोळे उघडले, हात दाबला, बघितलं, अगं असं म्हणू नकोस, प्रभूला अडवू नये. अगं तुला कसं कळत नाही, माझं केवढं भाग्य आहे, अयोध्येवरून माझ्या वधा करता तो आला. माणसं सांगतात की अंतकाळाच्या वेळेला देवाचं स्मरण करावं,
अंतकाळ माझ्या देवाच्या स्मरणात माझा अंतकाळ होता, मी किती भाग्यवान आहे. प्रभूला अडवू नकोस. तसं कोण गेलं? ते गेले. नाही, काय सांगतोय मी तुम्हाला, गोष्ट कुठून सुरू झाली? कोण गेलं? म्हणजे नीट लक्षात ठेवा, अप्रत्यक्ष सुद्धा त्या देहाशी लग्न झालं, तो देह समोर असून सुद्धा तिला वाटत नाही तो आहे, पण कळत नाही हा भाग निराळा. बरोबर आहे ना? हां. मग अशी जी आत्मसत्ता आहे ती कुणात अडकली आहे? म्हणजे बद्धही नाही आणि मुक्तही नाही, अशी बद्ध मुक्ता तीत मुक्त आहे. ज्ञानही नाही, अज्ञानही नाही, जीवही नाही आणि शिवही नाही, असे सगळ्याच्या पलीकडे. मोक्षची बंद होय तरी मोक्ष शब्द कास आहे? मोक्ष जर बंद आहे असं म्हणता तर मोक्ष का आला? ते म्हणले काय झालं, अज्ञानाच्या घरामध्ये याची प्रतिष्ठा वाढली. माझं बोलणं कळलं का? हां. सज्जनांच्या घरामध्ये गुंडाची प्रतिष्ठा नसते, गँगमध्ये त्याची प्रतिष्ठा असते, नाही का? सगळे गुंड जर असेल तर तिथे त्याची प्रतिष्ठा असते. भाई आ गया, भाई आ गया, भाई आ गया, काय कुठे प्रतिष्ठा? त्या सर्कलमध्ये. सज्जन त्याला बघितल्यानंतर म्हणतात जरा फुटपाथ बदलून जाऊ, सावलीसुद्धा नको. माझं म्हणणं कळलं का? सज्जन काय म्हणतील? सावलीसुद्धा नको, चला आपलं, चला कशाला उगेच. तसं प्रतिष्ठा कुठे? अड्ड्यावर. नको तिथे प्रतिष्ठा आहे का? तसं या मोक्षबद्ध याची प्रतिष्ठा कुठे? अज्ञानाच्या घरात. कारण नसताना याची महत्त्व वाढवलं. तसं नीट लक्षात घ्या, मूळ स्वरूपाच्या ठिकाणी बद्ध नाही. म्हणून जीव काय, जगत काय, परमात्मा काय? ज्ञानेश्वर महाराजांनी एका शब्दात पहिल्या प्रकरणामध्ये सांगितलं, जग असं की वस्तुप्रभा, जगतरूपाने परमात्मा नटलेला आहे. मन मंदिरा गजर भक्तीचा.